शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण अगदी मस्त अशी जेवताना तोंडी लावण्यासाठी कोबीची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहणार आहोत। अतिशय साधी सोपी आहे, म्हणजे करायला काहीच अवघड नाही, पण चवीला खूपच छान लागते। तर ही कोशिंबीर कशी करायची चला तर पाहूयात। कोबीची कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये बारीक चिरलेला कोबी घालणार आहोत आपण 1 कप। तर कोबी जो आहे तो अतिशय बारीक चिरून घ्यायचा आहे। जर तुम्हाला बारीक चिरायला शक्य नसेल तर तुम्ही तो खिसून घेतला तरीही चालेल। तर इथे 1 कप कोबी घेतलेला आहे। आता त्यामध्ये आपण घालणार आहोत इथे शेंगदाण्याचं कूट आहे आणि हे कूट जे आहे ते जाडसर असं कुटून घेतलेलं आहे, म्हणजे ते खाताना खूप छान लागतं। 2 चमचे इतकं शेंगदाण्याचं कूट, त्यानंतर पाव चमचा इतके जिरे पूड। आता ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ती घालत आहे। ह्यातच घालणार आहोत साखर अर्धा चमचा आणि चवीप्रमाणे मीठ। इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि ह्या अर्ध्या लिंबाचा रस आपण ह्याच्यामध्ये घालूयात। आता इथे मी लिंबाचा रस वापरत आहे, ह्याच्या जागी तुम्ही दही सुद्धा वापरू शकता। आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात। इथे आपली कोशिंबीर जी आहे ती व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे। आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत। तर फोडणी देण्यासाठी इथे अर्धा चमचा इतकं तेल जे आहे ते मी गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घालत आहे मोहरी, पाव चमचा इतकी मोहरी, सोबतच एक 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, 2 चिमूट इतका हिंग आणि 1 हिरवी मिरची। इथे बारीक चिरून हिरवी मिरची घेतलेली आहे ती घालत आहे। आता मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात घालायची आहे आणि मिरची तळी गेली व्यवस्थित की आपण ही फोडणी जी आहे ह्या कोशिंबीरीवर घालणार आहोत। आता हे मिक्स करून घेऊयात। आपली कोशिंबीर इथे व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे। तर इथे ही आपली मस्त अशी कोबीची कोशिंबीर किंवा ह्यालाच पचडी सुद्धा म्हणतात, पचडी म्हणा कोशिंबीर म्हणा, बनवून तयार आहे। अतिशय झटपट होते आणि चवीलाही खूप छान लागते, त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।